नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। पालकमंत्र्यांचा जनता दरबार म्हणजे निवडणुकीचा फार्स, वैभव नाईकांचं टीकास्त्र। यांच्याकडे प्रस्थापित तर माझ्याकडे विस्थापित आहेत, राज ठाकरे आक्रमक। आणि न्याय न मिळाल्यास पंचायत समितीवर धडक, हरी खोबरेकर यांचा इशारा। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण करण्यात आलं आहे। पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून कोकणातील रेल्वे स्थानकांचं रूपं पालटवण्यात आलं आहे। याचा फायदा पर्यटनाला होणार आहे। सावंतवाडी टर्मिनसच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या पर्यटन सुविधा देखील उपलब्ध होणार आहेत। सावंतवाडीचं टर्मिनस आधुनिक असेल असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे। मंत्री केसरकर यांनी दृकश्राव्य प्रणालीद्वारे शुभेच्छा दिल्यात। पाहूयात। आज सावंतवाडी रोड स्टेशनला जे सौंदर्यीकरण करण्यात आलेलं आहे त्याची सुरुवात होते आहे। जवळजवळ 88 लाख रुपयाचा हा प्रकल्प आहे आणि अतिशय दिमागदार पद्धतीने हा सोहळा साजरा होतो आहे। पालकमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून कोकण रेल्वेच्या विविध स्थानकांचं नूतनीकरण होतं आणि याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, कोरोड आणि कणकवली या 3 स्टेशनचा समावेश आहे। माझी खात्री आहे की या निमित्ताने इथे येणारे वाहन चालक, रिक्षा चालक आणि नागरिकांना खूप चांगला फायदा होईल आणि त्याच्याचबरोबर 3.5 कोटी रुपयाचा रस्ता हा जिल्हा रेल्वे मंडळामधून मंजूर केल्याबद्दल मी पालकमंत्री महोदयांचे आभार मानतो। हा रस्ता ज्या ठिकाणी सावंतवाडी टर्मिनस आहे त्या ठिकाणी होईल। सावंतवाडी टर्मिनसच्या ठिकाणी एक चांगल्या पर्यटक सुविधा आणि त्या पर्यटक सुविधा होत असताना तिथला प्लॅटफॉर्म कव्हर्ड होईल म्हणजे पावसामध्ये भिजायला लागणार नाही आणि मुंबईहून येणारे पर्यटक किंवा अन्य भागातून येणारे पर्यटक रेल्वे मार्गे येऊ शकतील, त्या ठिकाणी राहू शकतील आणि सिंधुदुर्ग या पर्यटन जिल्ह्याचा आस्वाद घेऊ शकतील। हा सुद्धा नवीन प्रकल्प लवकर होणार आहे, त्याची सुद्धा टेंडर लवकरच निघेल। या सर्व सुविधांनी सावंतवाडी टर्मिनस हे अतिशय आधुनिक होईल याची मला खात्री आहे। या निमित्ताने आदरणीय पालकमंत्री महोदयांचे आभार मानतो, सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो। कोकण रेल्वेचे प्रशासन आणि त्यांचे अधिकारी यांचे सुद्धा मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। रेल्वे सुशोभीकरण लोकार्पण सोहळ्यात मनोगत व्यक्त करताना माजी आमदार राजन तेली यांनी 2 मागण्या केल्या। महाराष्ट्राची सुरुवात या सावंतवाडीपासून होते, मात्र या ठिकाणी कोरोनात अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या बंद करण्यात आल्या, त्या पूर्वीप्रमाणे सुरू कराव्यात अशी मागणी त्यांनी केली। की मला जर समजा आतली परवानगी रेल्वेने दिली तर जसं आम्ही बाह्यरूप सगळं बदललं तसंच 1 वर्षाच्या आत पूर्ण या रेल्वे स्टेशनचा रूपा बदलून टाकू अशा प्रकारचं आश्वासन केलं। मी या माध्यमातून राणे साहेबांना विनंती करेन की कोविडमध्ये बऱ्याच गाड्या साहेब लांब पल्ल्याच्या बंद झाल्या या स्टेशनवरच्या, गरीब रस्ते अनेक, आणि या निमित्ताने आता रेल्वेचे डायरेक्टर आहेत, रेल्वेचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत। माझी या माध्यमातून विनंती आहे की इकडे या 2-3 गाड्या गेल्यानंतर इथली कुठली गाडी थांबत नाही, आमचे रिक्षावाले इथे थांबलेले असतात आणि म्हणून या स्टेशनचा पेडणेपासून
वेंगुर्ला सावंतवाडी या सगळ्या परिसराला इतका चांगला उपयोग या ठिकाणी होतो. आणि मग माझी या माध्यमातून विनंती आहे आदरणीय राणे साहेबांना, चव्हाण साहेबांना, की ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या पूर्वी या ठिकाणी सुरू होत्या कोविडमध्ये, त्या पुन्हा एकदा सुरू कराव्यात ही आमच्या आम जनतेच्या वतीने या ठिकाणी त्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे रेल्वेचे अनेक विषय आहेत साहेब, आपण या ठिकाणी आणि चव्हाण साहेबांनी लक्ष घालावा आणि या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन इथल्या रेल्वेच्या अंतर्गत जे काही विषय आहेत की जे लोक आता आपल्याला इतकं चांगलं काम केल्यानंतर सुद्धा वेगळ्या पद्धतीने इथं येण्याचा प्रयत्न केला, यांना एक अशा प्रकारचं दाखवून द्या की आपलं कामाचा यापूर्वीचा राणे साहेबांचा पूर्णपणे या ठिकाणी काम जे केलेलं आहे तसंच चव्हाण साहेबांनी या ठिकाणी काम केलं. दोघांनी जर मनात आणलं तर आपण या जिल्ह्यामध्ये काय करू शकतो, कोकणामध्ये स्वरूप आपण या ठिकाणी दाखवलं. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की या 2 मागण्या आहेत त्या प्रामुख्याने आपण जे दिल्लीला जा त्या पालकमंत्र्यांना पण या ठिकाणी बोलून घ्या आणि चांगल्या पद्धतीने इथल्या दोन्ही मागण्या आपण पूर्ण मार्गाला लावा अशा प्रकारची विनंती करतो. सर्वांना अभिमान वाटावा असं सुशोभीकरण करण्यात आलं आहे. पालकमंत्री रवींद्र चव्हाण, खासदार नारायण राणे, शिक्षण मंत्री दीपक केसरकर या त्रिमूर्तींच्या प्रयत्नातून जिल्ह्याचा विकास सुरू आहे असं मत शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी यांनी व्यक्त केलं आहे. 9 ऑगस्ट आजच्या क्रांतीदिनी क्रांतीवीरांना अभिवादन करून आजच्या सुंदर अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सर्वांचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, नवनियुक्त खासदार आदरणीय दादा, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सुंदर असं या ठिकाणी हे सभामंडप आणि संपूर्ण सावंतवाडीला आणि या मतदारसंघामध्ये अभिमान वाटावं असं या ठिकाणी या विभागाचे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, दादा शिक्षण मंत्री दीपक केसरकर या तिन्ही त्रिमूर्तीच्या माध्यमातून हे सुंदर असं या ठिकाणी एक रेल्वे स्टेशनचं परिवर्तन करण्यात आलेलं आहे आणि आज त्याचा या ठिकाणी लोकार्पण होत आहे. मी तिन्ही महनीय व्यक्तींना आणि आमच्या तिन्ही नेत्यांना धन्यवाद देतो. अजूनही या ठिकाणी काही अपुऱ्या सुविधा आहेत त्या आपण पूर्ण कराव्या अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि सावंतवाडीच्या वतीने या तिन्ही लोकांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मी या ठिकाणी थांबतो. कोकण रेल्वेसाठी प्राध्यापक मधु दंडवते यांनी मेहनत घेतली होती. कोकण पट्ट्यात रेल्वे चालवणं सोपं नाही. पावसासह 365 दिवस आम्ही सेवा देत आहोत. आज रेल्वे स्थानकामध्ये येताना मला विमानतळावरती आल्यासारखं वाटलं. लोकांना चांगली सुविधा या निमित्तानं मिळणार आहे. यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचं मी धन्यवाद देतो असं कोकण रेल्वेचे RK हेगडे म्हणाले. पाहूयात. कोंकण रेलवे के बारे में मैं थोड़ा विस्तार में बोलना चाहता हूँ. ये रेलवे लाइन हम लोग शुरू किया था 1991 में. ऑलरेडी पहले हमारा वीडियो में दिखाया. ये परिश्रम मधु दंडवते साहब और व्यास फर्नांडिस साहब का ये मेहनत है. एंटायर कोंकण रेलवे मैप हमारे इंडियन रेलवे का मैप का साथ में जुड़ा है. पहले ये लाइन वेस्ट कोस्ट लाइन ए मिसिंग लिंक था. पहले कोई भी ट्रेन हमारा साउथ इंडिया से नॉर्थ इंडिया जाता था थ्रू वाया आंध्र प्रदेश. इसमें हर आदमी हर ट्रेन नियरली 1000 किलोमीटर एक्स्ट्रा सफर करना पड़ता था. ये लाइन को घटा के हम लोग इधर कोंकण रेलवे का लाइन मैंगलोर टू रोहा ये मिसिंग लिंक था. ये कंप्लीट हुआ 1998 में. उसका बाद स्टार्टिंग में हमारा ट्रेन चल रहा था ओनली 5 फेज, मतलब 8-10 ट्रेन चल रहा था. आज का दिन में हम लोग 70 ट्रेन हम लोग चला रहे हैं. इसका है कोई वेस्ट कोस्ट लाइन में
इतना लाइन सिंगल लाइन में चलाना इट इज नॉट इजी। मित्रों, मैं बहुत खुशी हूं। कोंकण रीजन बोले तो ये हमारा ब्लड में हर नर्व्स में चलता है। कोंकण रीजन, इसका जो इन्वॉल्वमेंट है, इसका सपोर्ट है, आप लोगों को बहुत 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 धन्यवाद। और एक कोंकण बेल्ट में 24/7 365 डेज ट्रेन चलाना ये बहुत मुश्किल का काम है, स्पेशली इन द वेस्टर्न घाट। आप लोगों को मालूम है ये बारिश कितना होता है एक साल में, 3500 to 4000 mm रेनफॉल होते हैं इन 3 महीने। ये कोंकण रेलवे रूट में 91 सुरंग है और मोर देन 2000 ब्रिजेस है इसमें। ये तो कहानी ओल्ड स्टोरी हो गया। अभी आज मैं यहाँ से आया एंट्रेंस में, अभी मैं बताना चाहता हूँ आई एम एंट्रिंग इनटू द एयरपोर्ट, नॉट इन द रेलवे स्टेशन। ये सब आपका बहुत बहुत धन्यवाद। इसका पीछे कितना डिग्निटरी बैठा है, उसका मेहनत है एंड उसका इंटेंशन एंड लोगों को एक सुविधा, उनका कहीं भी उनका कुछ के लिए नहीं देखा, सार्वजनिक का रूप में देखे ये इतना भव्य मंदिर क्रिएट किया है। मैं स्पेशली पीडब्ल्यूडी मिनिस्टर साहब को भी बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। उनका ऑफिसर्स एंड स्टाफ एंड कर्मचारी ये लोगों को बहुत मेहनत किया है, ये इतना भव्य मंदिर क्रिएट किया है। हमारा जिम्मेदारी है सब लोगों का इसका अच्छा तरह से मेंटेन करना। स्ट्रक्चर तो क्रिएट कर सकता है, लेकिन उसका ऐसा ही पालन करना एक बहुत बहुत इम्पोर्टेंट है। मैं ज़्यादा टाइम नहीं लूँगा। मेरा सौभाग्य है, मेरा जगह में मेरा चेयरमैन आने वाला था, ड्यू टू अर्जेंस वर्क की वजह से नहीं आया। मेरे को 9:30 बजे मेरे को बताया अटेंड करने के लिए। मेरे बहुत सौभाग्य हूँ ये सेरेमनी में मेरे को पालन होने के लिए। मैं और एक बार एंटायर कोंकण बेल्ट का और हमारा ये डिग्निटरीज हमारे इधर बैठा है, सब लोगों को मेरा ऑन बिहाफ ऑफ कोंकण रेलवे मैं बहुत धन्यवाद देता हूँ एंड अभी नमस्कार करता हूँ। एंड इतना भव्य मंदिर जो क्रिएट किया है, सबका जिम्मेदारी है इसका प्रॉपरली मेंटेन करना है। जय हिंद, जय महाराष्ट्र। सावंतवाडी रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचं लोकार्पणानिमित्त उपस्थित असलेल्या माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर योजनेतून लावलेल्या स्टॉलवरती भेट दिली। या स्टॉलवरील सावंतवाडीची ओळख असणारी लाकडी खेळणी पाहून राणे चव्हाण यांनी त्या महिलांचं कौतुक केलं। सावंतवाडी रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाच्या लोकार्पणानिमित्त उपस्थित असलेल्या माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर योजनेतून लावलेल्या स्टॉलला भेट दिली। या स्टॉलवरील सावंतवाडीची ओळख असणारी लाकडी खेळणी पाहून राणे चव्हाण यांनी त्या महिलांचं कौतुक केलं। लाकडी खेळण्यांबद्दल विचारणा करत माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी योजनेतून सुरू असलेल्या अन्य उपक्रमांची चौकशी केली व शुभेच्छा दिल्या। तर पालकमंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले, लाकडी खेळणी सावंतवाडीची ओळख आहे, आजच्या युगात ग्लोबल होणं आवश्यक आहे, अशा शब्दात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी महिलांना शुभेच्छा दिल्या। ग्रामीण भागातील लोकांना शासनानं अनेक घरकुल योजना आणल्या आहेत, मात्र त्यांचं अनुदान दिलं नाही। येत्या 15 दिवसात लाभार्थ्यांना न्याय न मिळाल्यास पंचायत समितीवरती धडक देणार असा इशारा शिवसेना उबाटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी दिला आहे। तर इंदिरा आवास योजना ही चालू झाल्यानंतर अनेक गोरगरीब जनतेला या ठिकाणी घरं मिळाली होती। त्याचंच रूपांतर 2014 मध्ये पंतप्रधान आवास योजना, मोदी आवास योजना या स्वरूपात करण्यात आली। आज जेवढा खर्च या योजनेच्या ॲडव्हर्टाइजवर झाला
तेवढे पैसे जरी त्या लाभार्थ्यांना आपण देऊ शकलो असतो तर निश्चितपणे अनेक गोरगरिबांची घरं, ज्यांना आज पावसाळ्यातसुद्धा पडत्या छपराखाली राहावं लागतं, ताडपत्रीचा आधार घ्यावा लागतो, त्यांच्या डोक्यावर निश्चितपणे या ठिकाणी छप्पर आलं असतं. परंतु आजही संपूर्ण मालवण तालुक्यामध्ये फिरत असताना मोदी आवास योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, या योजनेचे पैसे, लोकांची अर्धी घरं 3 टप्प्यामध्ये हे पैसे मिळतात. परंतु पहिल्या टप्प्यात लोकांनी घरं बांधलेली आहेत, दुसरा टप्पा बांधण्यासाठी अजून पैसे मिळालेले नाहीत, तर तिसरा टप्पा कसा बांधणार असा सवालही अनेक गोरगरीब जनतेच्या, जे या योजनेचे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना पडला आहे. त्यामुळे जनतेचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसानही होतं आहे. आज पावसामध्ये राहण्याची त्यांची व्यवस्था नाही आहे. काही जणांनी पैसे 1 महिन्याने 2 महिन्याने जमा होतील या उद्देशाने निश्चितपणे ही घरं बांधण्यासाठी मे महिन्यामध्ये घेतली होती आणि आज पैशाअभावी ती घरं या ठिकाणी अर्धवट आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे या सर्व अंधाधुंदीच्या कारभाराच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने हे पैसे जर या 15 दिवसामध्ये या ठिकाणी जमा झाले नाहीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या तालुक्याच्या वतीने या पंचायत समितीवर मोर्चा नेण्याचं काम आज आम्ही सर्वजण करू. आज मनरेगाची सुद्धा तशीच परिस्थिती आहे. मनरेगाचे पैसे सुद्धा वैयक्तिक लाभाचे, कोणाचे गोटे असतील, शौचालय असतील, अन्य छोटे छोटे काही मनरेगामधून ज्या काही फळ लागवड असेल, या सगळे पैसे आजही त्या ठिकाणी पैसे आलेले नाहीत. लोकांचे पैसे थकीत आहेत, गोट्याचे पैसे थकीत आहेत. त्यामुळे एकीकडे मोठे स्मार्ट सिटीची घोषणा करायच्या, स्मार्ट सिटी करायचं म्हणून सांगायचं, परंतु सर्वसामान्य लोकांची घरं या ठिकाणी देण्यात हे सरकार अपयशी ठरतंय, ते पैसे देण्यात या ठिकाणी अपयशी ठरतंय. हे आजच्या या परिस्थितीवरून या ठिकाणी दिसून येत आहे. मी आज तुमच्या वतीने या सर्व ज्यांना घरं मंजूर झाली आहेत, ज्यांचे पैसे मिळाले नाहीत, त्यांनी या ठिकाणी शिवसेना शाखेशी या ठिकाणी संपर्क करावा आणि त्याच्या वतीने त्यांचे पैसे मिळवून देण्यासाठी सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब, सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वाखाली हे पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. जर या 15 दिवसामध्ये ते पैसे मिळाले नाहीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने पंचायत समिती कार्यालयावर मोठा मोर्चा या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही निश्चितपणे घेणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज केरळ दौऱ्यावरती असून त्यांनी यावेळी भूस्खलन प्रभावित क्षेत्राची पाहणी केली. केरळमधील वायनाड जिल्ह्यातील काही गावांमध्ये 30 जुलै रोज भीषण भूस्खलनाची घटना घडली होती. या दुर्घटनेत 300 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला होता, तर शेकडो नागरिक जखमी झाले होते. दरम्यान या घटनेनंतर आता पंतप्रधान मोदी यांनी केरळमध्ये पोहोचत भूस्खलन प्रभावित क्षेत्राची पाहणी केली आहे. पंतप्रधान मोदी आज केरळ दौऱ्यावरती असून यावेळी त्यांनी भूस्खलन प्रभावित क्षेत्राची पाहणी केली आहे. त्यानंतर ते नागरिकांच्या पुनर्वसनासंदर्भातील परिस्थितीचा देखील आढावा घेणार आहेत. त्याशिवाय रुग्णालयात दाखल जखमी नागरिकांची ते भेट घेणार आहेत. यांच्याकडे प्रस्थापित तर माझ्याकडे विस्थापित आहेत असा टोला राज ठाकरे यांनी विरोधकांना लगावलाय. पाहूयात. परवा दिवशी कुठेतरी मी नांदेडला असताना ते सर्किट हाऊस वरती एक कोणतरी 2-4 जण ओरडत होते. त्यातला एक जो माणूस होता त्याचा शरद पवारांबरोबर आत्ताचा फोटो आहे. काल जे झालं त्याच्यामध्ये तर शिवसेनेचा जिल्हा प्रमुखच होता. म्हणजे या सगळ्या गोष्टींशी हे सगळं अख्खं काय झालंय, लोकसभेचा जो निर्णय लागला त्या लोकसभेच्या निर्णयानंतर ह्यांना वाटलं की मराठवाड्यामध्ये आपल्याला मतदान झालं. पहिली गोष्ट मला असं वाटतं शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरे दोघांनी समजून घ्यायला पाहिजे की ते नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधातलं मतदान होतं, त्यांच्या प्रेमाखातर मिळालेलं मतदान नव्हतं. मी नेहमी सांगत आलो की विरोधी पक्ष हा कधी जिंकत नसतो, सत्ताधारी हरत असतात. आणि त्याच्यामुळे ते जे अँटी वोट जे त्यांना मिळाले, मुस्लिम समाजाने देशभर मोठ्या प्रमाणावरती जे अँटी मोदी वोटिंग केलं किंवा दलित बांधवांनी जे देशभर की संविधान बदलणार या सगळ्या गोष्टींसाठी, आणि संविधान बदलणार तर भाजपचाच माणूस बोलला होता, इतर कोणी नरेटिव्ह केलंच नव्हतं. पण ते जे लोक भडकले होते ते मतदान या सगळ्या लोकांना झालं इथे. त्यांना असं वाटतंय की ते त्यांच्या प्रेमाखातर झाले, ते त्यांच्या प्रेमाखातर नाही झाले. आणि त्यांना असं वाटतंय की येणाऱ्या विधानसभेला देखील त्याच प्रकारची खेळी खेळावी.
आणि याच्यासाठी आता काल तो शिवसेनेचा कोण तो जिल्हा प्रमुख त्याला आमच्या पोरांनी मार मारला, नशीब पोलीस मध्ये पडली. प्रश्न असा आहे, तो ओरडत गेला 1 मराठा लाख मराठा. म्हणजे काय? तर ह्यांना दाखवायचं की हे जरांगे पाटलांचं आहे. पण त्यांच्या आडून ह्यांचं विधानसभेचं राजकारण सुरू आहे, हे मला असं वाटतं लोकांसमोर येणं गरजेचं आहे. मराठा बांधव असतील, भगिनी असतील, ओबीसी समाजातले बांधव असतील, भगिनी असतील, इतर समाजातले लोक असतील, यांनी ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे. शरद पवारांसारखा आज 82-83 वर्षाचा माणूस आज महाराष्ट्रामध्ये स्टेटमेंट करतो की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होईल. म्हणजे या लोकांनी मणिपूर होऊ नये याच्यासाठी चिंता वाहिली पाहिजे. म्हणतात की मणिपूर होईल म्हणजे यांच्या डोक्यात काय चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल. पुढच्या 3-3.5 महिन्यामध्ये ह्यांना काय गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. तुम्ही जर समजा शरद पवारांचं, मी माझ्या जाहीर सभेमध्ये पण सांगितलं होतं, शरद पवारांचं जर राजकारण तुम्ही बघितलं तर हे गेलं ते सगळं जेम्स लाईन प्रकरणापासून याने सगळं सुरुवात केली आणि ते स्टेप बाय स्टेप एक जात झाली. कसं होतं, जातीबद्दल स्वतःच्या जातीबद्दल प्रेम असतं, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल द्वेष निर्माण करणं हे पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी निर्माण केली त्याच्यानंतर हे सगळं सुरू झालं. आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहोळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही आणि माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी. कळलं का? मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्तावित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत. यांनी माझ्या नादी लागू नये या सगळ्या गोष्टींसाठी. तुमचं राजकारण करायचंय, समाजामध्ये तेढ निर्माण करून विष घालवून ह्यांना कुठचं राजकारण करायचंय? आणि ह्यांच्या राजकारणाचा बेसच आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत की आमचे एवढे खासदार निवडून झाले, त्या खासदारकीवरती जाऊ नये या लोकांनी. कळलं का? यांचा विषय आरक्षणाचा आहे ना. मला अजूनही आठवतंय 2003 किंवा 2004-5 वगैरे असेल, आठवत नाही मला. त्याला पहिल्यांदा मराठा समाजाचा मोर्चा त्यावेळेला, हे जे नंतर जे आले ना मोर्चे ते नंतरचे वेगळे, पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याचा पहिला मोर्चा त्यावेळेला इथे आला होता. काय रे तुमचं चालू आहे? मुंबईमध्ये आला होता. मला आजही आठवत, त्याचा फोटो पण तुम्हाला कदाचित माझ्याकडे असेल तो फोटो. व्यासपीठावरती तिथे जिथे मोर्चा अडवला गेला तिथे भाजपचे लोक होते, शिवसेनेचे लोक होते आणि बाकी इतर काही लोक होते. सगळ्यांनी एकमुखांनी तिथे सगळ्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. बरोबर? कोणी अडवलं मग पुढे? अडवलं कोणी पुढे? जर तुमचं सगळ्यांचं एकमत आहे तर तुम्हाला थांबवलंय कोणी? मग अजूनपर्यंत गेली अनेक 15-20 वर्ष होत का नाही आहे? म्हणजे गेली 10 वर्ष केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, ते होते, आता 3री टर्म सुरू झाली, पण 10 वर्ष तो होते ना, बहुमतात होते. होतं की शरद पवार जी की उंगली पकडते राजनीति में आया. आठवतं स्टेटमेंट तुम्हाला? आठवतं तुम्हाला? मग त्या शरद पवारांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल शब्द का नाही टाकला? हेच उद्धव ठाकरे पहिली 5 वर्ष भाजप बरोबर तिकडे केंद्रामध्ये नांदव होते, राज्यामध्ये नांदव होते ना. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी या लोकांनी शब्द का नाही टाकला? आता जरांगे पाटलांच्या पाठीमागून ह्यांचं हे जे राजकारण सुरू आहे हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका.
छत्रपती संभाजीनगर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे यांनी मी शरद पवारांची मुलाखत घेतली होती याची आठवण करून दिली. नेमकी का आठवण करून दिली पाहूयात. म्हणजे मला एका गोष्टीचं समाधान आहे या अख्ख्या दौऱ्यामध्ये की ह्यांचं नेमकं काय चाललंय हे किमान उघड झालं आणि ह्याच्या पुढे ते काय करणार आहेत ना हे आता लोकांना कळेल. माझ्याकडे फोटो आहे का तो पण मला माहित नव्हतं जेव्हा झालं ना त्या धाराशिवला तोपर्यंत मला काहीच माहित नव्हतं. मला वाटलं मी त्या खाली ते काही घोषणा देत होते पण मी खाली आलो म्हटलं या वरती बोलायचं ना माझ्याशी वरती या वरती यायची होती खालतीच गेले. मला बघा प्रश्न असा आहे मला एवढंच म्हणायचंय हा आपण ज्याला आपण आर्थिक दृष्ट्या जो मागासलेला आहे त्याला वरती आणलं पाहिजे असं सगळ्यांची इच्छा आहे ना समजा माझी इच्छा आहे. मी शरद पवारांची मुलाखत घेतली होती पुण्याला काढून बघा हा प्रश्न मी त्यांना विचारतो लोकसभेमध्ये आहे तर लोकसभाच आहे ना. मला असं वाटतं की खरी गरज कोणाला आहे ना ते पहिले तपासणं गरजेचं आहे. कळलं का? हे तुम्ही टक्क्यात जाऊच नका. या टक्क्याला काय अर्थ आहे? निवडणुका आल्या की भाजपकडनं सातत्यानं आरक्षणाचे वादे केलाच ना त्यांनी पण केलंच की. माझं तेच तर म्हणणं आहे ना की हे सगळे मिळून परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये आता गेल्या लोकसभेनंतर जे सुरू झालंय त्याच्यानंतर काय शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे विष पसरवायला ते जर जास्तीच आहे. सुधारणा चालू लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मनसे नरेंद्र मोदी दिल्लीत पाहिजे म्हणून त्यांनी सोबत होतं. आता विधानसभेला तुम्ही महाराष्ट्रभर दौरा करतायत विधानसभेचे काही उमेदवारी सुद्धा तुम्ही जाहीर केल्यात मनसेच्या. मग महाराष्ट्रात आपल्याला एकनाथ शिंदे फडणवीस अजित पवार नकोत का? प्रश्न असा आहे ना काय आहे 3 लोकांची एक कंपनी आहे त्यांचे स्टेक ठरलेले नाही कुठून चौथा पार्टनर घेणार. महाराष्ट्र खरी गरज त्यांना दिलं जातं मराठा समाजाची आरक्षणाची मागणी करतात त्यांना आरक्षणाची गरज आहे असं मला वाटतं. तुझं गरीब आहे त्याला असणारच ना. कळलं का? ते मराठा काय आणि कोणी काय तुम्ही कशाला त्याच्यात खोड करताय. मी आता हे जे पत्रकार आहेत ना इथे समोर उभे आहेत बरोबर आहे इथे उभे राहून सांगा यांची जात कुठची सांगता येईल का यांची जात कुठची सांगता येईल का? नाही ना. आपण कशाला खोड करतोय. आंदोलन सुरू आहे म्हणून हो पण म्हणूनच माझं तेच म्हणणं होतं. आता मागच्या वेळेला पण मी आठवत असेल तुम्हाला जरांगे पाटलांचं आंदोलन चालू असताना तिथे बोललो होतं मी. होतात ना तुमच्यापैकी कोणी तिकडे की तो टेक्निकल प्रॉब्लेम आहे. कसं आहे हा फक्त महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा विषय येत नाही. एक जर विषय आला तर बाकीच्या राज्यांमधल्या ज्या इतर जाती आहेत त्यांचाही विषय येतो बघ आणि त्या बाकीच्या राज्यांमध्ये कोणी काढायला तयार होत नाहीये. सगळ्या पक्षांचं एकच अजेंडा माझं असं म्हणणं आहे माझं सांगणं कोणाला आहे राजकीय पक्षांना नाहीये माझं सांगणं समाजाला आहे की हे जे विष कालवत आहे या विष कालवण्याला तुम्ही थारा देऊ नका एवढंच फक्त माझं म्हणणं आहे. ह्याच्यामधले काही जे मुठभर आहेत हे फक्त हे तुम्हाला सांगतो 3.5 महिन्यानंतर हे कोणी असणार. पालकमंत्री जनता दरबार घेत आहेत तो निवडणुकीचा एक फक्त फार्स आहे. खरं तर पालकमंत्री गेले 2.5 वर्ष आहेत आणि या आधीच्या पालकमंत्री आणि 2.5 वर्ष असलेल्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जनतेच्या प्रश्नाकडे बघितलं नाही म्हणून अनेक प्रश्न आज जिल्ह्यामध्ये निर्माण झालेले आहेत. खरं तर एक त्यांना मान्य होईल की ते कोकणचे नेते आता आहेत जे कोकणचे भाग्यविधाते म्हणून स्वतःला नारायणांनी समजत होते ते आता भाग्यविधाते राहून रवींद्र चव्हाण भाग्यविधाते भाजपने तयार केले आहेत. ही एक गोष्ट सोडली त्याचबरोबर जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये या आधीच्या पालकमंत्र्यांनी विरोधी सदस्यांच्या बाबतीमध्ये जो अनुभव होता तो मात्र अनुभव रवींद्र चव्हाणांनी दिला नाही. तर लोकशाही मार्गाने सगळ्यांना विश्वास घेण्याचं काम त्यांनी केलं. परंतु जिल्ह्यातील अनेक प्रश्न आज प्रलंबित आहेत. जिल्ह्यामध्ये आपण बघितलं की आरोग्याचा प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे.
जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये निधीच्या कमतरतेमुळे काय अवस्था आहे हे त्यांनी खरं तर बघितलं पाहिजे होतं. जिल्ह्यामध्ये आपला दवाखाना, बाळासाहेब ठाकरे दवाखाना सुरू, 2 दवाखाने सोडले तर बाकीचे दवाखाने सुरूच झाले नाहीत आणि ते 2 दवाखाने सुद्धा बंद अवस्थेतच आहेत. जिल्ह्यामध्ये नमो आवासचे पैसे आले नाहीत. जिल्ह्यामध्ये आज आपण बघितलं असाल की अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, परंतु अतिवृष्टीमध्ये प्रत्येक गावामध्ये पंचनामा केले नाहीत ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे जिल्ह्यातील आजही भात पिकाचं नुकसान या ठिकाणी झालं नाही. जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा जो मे मध्ये फटका बसला त्या चक्रीवादळाला कोकणमधून वगळण्यात आलं आहे, त्याकडे पालकमंत्र्यांनी लक्ष दिलं नाही. आज डीएड बेरोजगारांना एकीकडे सांगतायत की त्यांना सामावून घेऊ म्हणून आणि निवडणुकीत त्यांना पत्रकं वाटायला लागलीत, परंतु आज त्यांना डीएड भरतीमध्ये बाजूला ठेवलं ही वस्तुस्थिती आहे. एनआरएचएम कर्मचाऱ्यांना आश्वासन दिली, ते एनआरएचएम कर्मचारी सुद्धा आज रस्त्यावर या ठिकाणी आहेत. नमो आवासचे पैसे अजूनही या ठिकाणी आले नाहीत. काजूला तुम्ही हमीभाव देतो म्हणून सांगितला, 10 रुपये त्यांना अनुदान देतो म्हणून ते अनुदान सुद्धा शेतकऱ्यांना अजून त्याचे फॉर्म गोळा करण्याचं काम अजूनही सुरू झालं नाही. आज जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये विजेच्या समस्या गंभीर झालेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी तिथले ग्राहक हे आंदोलन करत आहेत. त्याकडे तुम्ही कधी मिटिंग वीज अधिकाऱ्यांची, प्रत्येक तालुक्यातल्या विद्युत मंडळाची आपण कधी बैठक घेतली नाही. त्यामुळे सगळ्या जिल्ह्यामध्ये आज लोक आंदोलन करतायत. दुसरीकडे तुम्ही सांगितलं होतं की जे असे अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्न आज सोडवले नाहीत ही वस्तुस्थिती आहे. आज अन्न औषध प्रशासन असून देत, पोलीस खातं असून देत, यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या सगळं व्यवसाय सुरू आहेत. आज काल आम्ही बघितलं की गवारेड्याचा स्टॅच्यू तुम्ही कणकोलीच्या स्टेशनवर लावलात, परंतु याच गवारेड्यांमुळे किती नुकसान झालं शेतकऱ्यांचं, त्या शेतकऱ्यांना कधी नुकसान भरपाई मिळाली काय, त्याचा कधी आपण विचार केला नाही. आज घोडगे सोनवडे घाट असून किंवा अंजोडे घाट असून देत, या घाटाच्या कामाची सुरुवात आपण करतो म्हणून सांगितलं 2 वर्षापर्यंत ती सुरुवात झाली नाही. त्याचबरोबर आपण जी उद्घाटन केलं होतं भूमिपूजन कामाची, दुकानवाडचा पुरुष असून देत, तो ब्रिज आता प्रत्यक्ष सुरू झाला नाही. त्यामुळे दुकानवाड आपणच उद्घाटन केलं होतं, आपण भूमिपूजन केलं होतं, परंतु त्या कामाची वर्गवाढ अजूनही अधिकाऱ्यांनी दिली नाही. आज जिल्ह्यातील जी प्रशासन यंत्रणा आहे, ज्या प्रशासन यंत्रणेचे जिल्हाधिकारी आहेत, आम्ही वारंवार बघत असतो की जिल्हाधिकारी आपलं ऐकत नाहीत. मग त्या जिल्हाधिकाऱ्यांवर कुठल्या शिंदे गटाच्या मंत्र्यांचा किंवा राणेंचा काही दबाव आहे की ते तुम्हाला कमी करण्यासाठी हे ऐकत नाहीत, असे जिल्हाधिकारी ठेवलेत काय? जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये जे नगरपालिका प्रशासन आहे, जिल्हा परिषद प्रशासन आहे, यामध्ये निवडणुका झाल्यामुळे त्यांची अरेरावी वाढत आहे आणि कुठल्याही जिल्ह्यातील नगरपालिकेमध्ये कुठलाही कारभार सुरळीत नाही आहे. आज ऑनलाईन बांधकामाच्या परवानग्या हजारो परवानग्या पेंडिंग आहेत, त्यामध्ये कोणीच लक्ष नाही, ऑनलाईन मिळत नाहीत. त्यामुळे बांधकामाच्या हजारो परवानग्या नगरपालिकेच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पेंडिंग आहेत. आज अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टी खरं तर तुम्ही आधी बघितल्या पाहिजे होत्या, परंतु 2.5 वर्षानंतर आपण बघताय हा फक्त निवडणुकीचा फारसा आहे. आज शेतकरी 800 शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत, परंतु शेतकऱ्यांनी अर्ज न करता कोणाला दिलेत? धनदानकडे दिलेत, बीजेपीच्या कार्यकर्त्यांना दिलेत आणि बंदूक परवाने आणि सामान्य लोकांना दिले, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या सगळ्या तुम्ही जनता दरबार घेताना हे प्रश्न पहिले सोडवले पाहिजे होते, परंतु आता फक्त आपण निवडणुकीचा डोळ्यासमोर ठेवून हा फार्स करताय, ही वस्तुस्थिती जिल्ह्यातील जनतेला माहिती आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांची जीवनदायी असलेली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांना आर्थिक स्थैर्य लाभून देणारी प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी आणि या पतपेढीच्या सहकार्याने सिंधुदुर्गातील सर्व आमचे जे शिक्षक बांधव आहेत, सभासद आहेत, यांनी आपल्याला जी आर्थिक स्थैर्य आहे किंवा इतर सर्व ज्या भौतिक सुविधा आहेत त्या निर्माण केल्या आणि आमचं ते 2023ला निवडणूक झाली, मे 2023, आणि आमच्या सर्व संचालक मंडळांना निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर आम्ही लगतच्या कालावधीमध्ये ज्या 1 वर्षाच्या कालावधीमध्ये चांगले निर्णय घेतले, म्हणजे व्याजदर असेल किंवा लोकांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न केल्यानंतर त्या दृष्टीने त्या सगळ्या सुविधा दिल्या. परंतु दुर्दैवाने एका कर्मचाऱ्याच्या आर्थिक अनियमिततेमुळे आमची जी जीवनदायिनी आपण म्हणतो तिला कुठेतरी गालबोट लागलं, नाहक बदनामीला सामोरं जावं लागलं. आमच्या या संस्थेमध्ये दरवर्षी म्हणजे मागच्या संचालक मंडळापासून एक शाखासिद्धी म्हणून उपक्रम आहे आणि या शाखासिद्धीच्या उपक्रमांतर्गत
जिल्ह्यातील 8ही शाखांची तपासणी संचालक मंडळाच्या जी ठरावामध्ये मंजूर अशी कमिटी असते त्या कमिटीच्या माध्यमातून पाहणी केली जाते आणि जूनमध्ये 8ही शाखांची पाहणी केली आणि त्यामध्ये असं असतं की नंबर दिला जातो उत्कृष्ट शाखा पहिला दुसरा तिसरा असं आणि त्या अनुषंगाने पाहणी करून याचा उद्देश असा असतो की त्यानिमित्ताने सर्व शाखांची सर्व जे रेकॉर्ड आहे ते पाहिलं जातं। दुसरी गोष्ट काही त्रुटी असतील तर त्या ठिकाणी पाहून पुढे भविष्यामध्ये होऊ नये या दृष्टीने तो प्रयत्न केला जातो। मग यावर्षी आम्ही जूनमध्ये वेंगुर्ला शाखेमध्ये गेलो असता तर काही त्या ठिकाणचे जे व्यवहार आहेत ते आमच्या ज्या टीमला खटकणारे म्हणजे काय ते संशयास्पद वाटले आणि त्या अनुषंगाने आम्ही जी शाखासिद्धीची टीम आहे त्यांची पुन्हा एकदा बैठक आमची होते अंतिम उत्कृष्ट शाखा कोण किंवा गुणदान एकत्र करण्यासाठी। त्या मीटिंगमध्ये आमचा असा चर्चा आली त्या अनियमितते किंवा त्या ठिकाणी जी संशयास्पद व्यवहार आहेत त्या संदर्भात आणि त्या अनुषंगाने मग आमचे जे प्रधान कार्यालयातील अधिकारी आहेत त्यांना आम्ही सूचना केली की तुम्ही वेंगुर्ला शाखेमध्ये जाऊन त्या ठिकाणचे व्यवहाराची व्यवस्थितपणे सखोल चौकशी करा। मग त्या अनुषंगाने त्या ठिकाणी आमच्या प्रधान कार्यालयातील अधिकारी वर्ग त्या ठिकाणी गेला, त्यांनी पाहणी केली आणि लगतच आमची मासिक मीटिंग होती संचालकांची। त्या मासिक मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की वेंगुर्ला शाखेमध्ये थकबाकीचे व्यवहार दिसत आहेत। वास्तविक एरवी तो रिपोर्ट दर महिन्याला आमच्या संचालक मंडळामध्ये 8ही शाखांची थकबाकी कोण आहे कोणाचं कर्ज आहे ह्याचं लिस्ट वाचलं जातं परंतु वेंगुर्ला शाखेतलं लिस्ट येत नव्हतं। परंतु ज्यांनी या अधिकाऱ्यांनी ज्यावेळी पुन्हा पाहणी केली त्यावेळी ते काही सभासदी थकबाकीदार दिसत होते। मग त्या अनुषंगाने पाहणी केली असता पुन्हा त्या संचालक मंडळामध्ये आमची चर्चा आली आणि पुन्हा त्या ठिकाणी सखोल चौकशी करायला सांगितल्यानंतर लगतच्या कालावधीमध्ये 24 तारीखला 24 जुलैला ते वेंगुर्ला शाखेमध्ये गेले, जाऊन पाहणी केली आमचे अधीक्षक संगणक तज्ज्ञ सचिव जाऊन आणि त्याच दिवशी संध्याकाळी मला अध्यक्ष म्हणून त्यांनी फोन केला आणि सांगितलं की वेंगुर्ला शाखेमध्ये थोडंसं म्हणजे अनियमितता आढळते आर्थिक सभासदांच्या व्यवहारामध्ये। मग त्या अनुषंगाने मी लगेच आमची जी शाखासिद्धीची टीम आहे ज्यांनी जूनमध्ये त्या ठिकाणी पाहून आम्हाला काहीतरी निदर्शनास म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं होतं ती टीम पुन्हा आम्ही काय केलं शुक्रवारी वेंगुर्ला शाखेमध्ये सकाळी 10 वाजता गेलो, पाहणी केली। दुपारी एक 4 वाजेपर्यंत आम्ही सगळ्या रेकॉर्डमधलं म्हणजे जे मिळेल ते पाहणी केली असताना आम्हाला बऱ्यापैकी त्या ठिकाणी अनियमितता आढळली आणि ही एका दिवसामध्ये चौकशी पूर्ण होणार नव्हती कारण संबंधित कर्मचारी 2018ला त्या ठिकाणी गेलेला होता आणि मे 24ला त्याची बदली सावंतवाडीला झाली। हा जो कालखंड आहे तो एका दिवसामध्ये तपासणी होऊ शकत नाही म्हणून आम्ही लगेच काय केलं त्या ठिकाणी पंचयादी घालून हे सगळं रेकॉर्ड म्हणजे 18 पासून तो 2024 पर्यंत घालून जिल्ह्याला शिफ्ट केलं। या दरम्यान तो सावंतवाडीमध्ये शाखाधिकारी म्हणून आहे, त्याचे जे सह्यांचे अधिकार आहेत, शाखाधिकारी म्हटल्यानंतर सह्या चेक तो इश्यू करू शकतो। मग सगळे जे अधिकार आहेत ते आम्ही तात्काळ काय केले काढून घेतले, बँकेला जिल्हा बँकेला पत्र दिलं की त्याच्याकडनं त्याच्या सहीचा जर चेक आला तर याच्यापुढे पास करू नका वगैरे हे सगळे आमचे आणि लगेच त्याला काय केलं शनिवारी दुसऱ्या दिवशी जिल्ह्याला त्याला शिफ्ट केलं म्हणजे पत्रांवर म्हणजे जिल्ह्याला हजर राहायला सांगितलं आणि लगेच रविवारी आमची मीटिंग होती मासिक, ती नियोजित होती 28 तारीखला मासिक मीटिंग होती संचालक। त्या मासिक मीटिंगमध्ये सर्व संचालकांसमोर हा विषय कारण शाखासिद्धीच्या टीमला तो माहिती होता, बाकीचे जे होते त्यांना माहिती, मग शाखासिद्धीच्या टीमच्या म्हणजे सगळ्यांसमोर तो विषय ठेवला, सगळ्यांनी त्याच्यावर चर्चा केली आणि ह्या संदर्भाची तपासणी समिती आम्ही त्या ठिकाणी नेमली। आमच्या अधीक्षक माइंडकर मॅडम आहेत, त्याच्याबरोबर शाखाधिकारी दिले जांभळे असतील, तळेकर असतील, BD असतील, यांच्यासोबत माणसं दिली आणि तपासणी करायला सुरुवात केली आणि हे सगळं एका स्वतंत्र रूममध्ये सेपरेट त्या संबंधित कर्मचाऱ्याला जरी आम्ही प्रदान करायला आणलं तरी त्याला एका कोर्टचंही काम न देता एका ठिकाणी बसून ठेवलेलं होतं आणि हे सगळं जे व्यवहार होता म्हणजे तपासणीची जी कार्यवाही होती ती एका स्वतंत्र खोलीमध्ये चालू होती आणि हे सगळं होत असताना त्याच दिवशी दुपारपर्यंत मला संबंधित आमच्या ज्या अधिकारी आहेत माइंडकर यांनी सांगितलं की प्राथमिक अवस्थेमध्ये त्यांनी एका बाजूने तपासायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बऱ्यापैकी आपल्याला अनियमितता याच्यामध्ये दिसते। म्हटल्यानंतर आम्ही तात्काळ त्याला प्राथमिक जी नोटीस आहे ती त्याला इश्यू केली, नोटीस कारणे दाखवा नोटीस दिल्यानंतर त्यांनी लगेच आम्ही कोणती रक्कम भरा म्हणून सांगितली नसताना त्याने लगेच संध्याकाळी आम्हाला वाटतं 4-4:30च्या दरम्यान काही रक्कम संस्थेच्या अनामतपत्री भरली।
हे सगळी प्रक्रिया चालू होती. नंतर आणखी 2 दिवसांनी त्यांनी काय म्हणजे अशी ठराविक रक्कम त्याने आमच्या 3 वेळा संस्थेमध्ये अनामत खाती भरली. आता ही सगळी प्रक्रिया जी होती ती आम्ही संस्थेचे कायदे सल्लागार जे आहेत A.D. पाटील यांच्या मार्गदर्शनाने म्हणजे ज्या दिवशी हे घडलं तिथपासून आतापर्यंत आम्ही त्यांच्या कायदे सल्लागार जे आहेत त्यांच्या सल्ल्याने ज्या स्टेप आहेत ते आहे. आता आपल्या सहकारामध्ये आहे की अशा प्रकारे अनियमितता किंवा अपहार झाला तर पहिल्या आधी रिकव्हरी महत्त्वाची आहे, वसुली महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीने आम्ही वसुली संबंधित जे आहेत त्याने स्वतः भरलेली आहे. त्याच्यामुळे तो एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. आता कायदे सल्लागारांनी आम्हाला अशी सूचना केली की संबंधित जो कर्मचारी आहे त्याच्याकडून बॉन्ड करून घ्या. काय इंडियन मिलिटरी बॉन्ड 200 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर तो करून घेतलेला आहे. त्याने त्याच्यामध्ये स्पष्ट मान्य केलेलं आहे की मी ही सगळी जी आहे प्रक्रिया म्हणजे अनियमितता ही मी स्वतः केलेली आहे, ती मान्य केली आणि भविष्यामध्ये जर रक्कम वाढली तर ती मी भरायला तयार आहे. अशा प्रकारची त्याने काय केलं त्या नोटरीसमोर मान्य केलेलं आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही म्हणजे ज्या संस्थेचे नियम आहेत आम्हाला जनरल सभेने जे घालून दिलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही सगळ्या कारवाई करत आहोत. कालच आमची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सुद्धा जी पुढची कारवाई आहे संबंधित कर्मचाऱ्यावर ती पण प्रस्तावित केलेली आहे. म्हणजे कायदे सल्लागार आमचे सनदी अधिकारी आहेत, म्हणजे इंटरनल आमचं ऑडिट झालं, परंतु जे जनरल सभेने किंवा शासकीय आमचे ऑडिटर जे आहेत नाईक सुधीर नाईक यांचं ऑडिट प्राथमिक अहवाल त्यांनी दिला आहे, परंतु अंतिम अहवाल अजून दिलेला नाही. म्हणजे त्यांचं अजून जी तपासणी आहे ती चालू आहे, त्याला आणखी काही कालावधी जाईल. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही जास्तीत जास्त सभासदांचे जे पैसे आहेत ते 100% म्हणजे एवढा विश्वास देतो की 100% सभासदांचे जे पैसे आहे व्याजासकट आपण त्यांच्या खात्यावर जमा करणार आहोत. आता ह्याला 8 दिवसाचा कालावधी झाला, परंतु आम्ही कायदे सल्लागार आमचे ऑडिटर यांच्या मार्गदर्शनाखाली अगदी जनरल सभेने जे नियम घालून दिले आहेत त्याच्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी आपण करत आहोत. आता ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये थोडासा वेळ होणार आहे. वेळ म्हणजे जास्त आहे. जोपर्यंत ऑडिट रिपोर्ट येत नाही तोपर्यंत आम्हाला अंतिम दोषी कोण आहे तो समजत नाही. परंतु संबंधित जो कर्मचारी आहे त्याने त्या बॉन्ड पेपरमध्येही नोंद केलेली आहे, नोटीससमोर केलेली आहे की मी हे सगळं केलेलं आहे. दुसरी गोष्ट स्वतः त्याने रक्कम कोणी आम्ही एकही पत्र दिलेलं नाही, त्याने स्वतः रक्कम ती सगळी भरलेली आहे. म्हणजे महत्त्वाची गोष्ट
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पालकमंत्र्यांचा जनता दरबार म्हणजे निवडणुकीचा फार्स, वैभव नाईक यांचं टीकास्त्र. यांच्याकडे प्रस्थापित तर माझ्याकडे विस्थापित आहेत, राज ठाकरे आक्रमक. आणि न्याय न मिळाल्यास पंचायत समितीवर धडक, हरी खोबरेकर यांचा इशारा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.